आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शाश्वत विकास कामामुळे निपाणीत काँग्रेसचा विजय निश्चित. युवा नेतृत्व पंकज पाटील यांनी व्यक्त केला ठाम विश्वास. निपाणी मतदारसंघात काँग्रेसनं शाश्वत विकास कामे केली असल्यानं या निवडणुकीत काँग्रेसचा विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास युवा नेते पंकज पाटील यांनी व्यक्त केलाय. निपाणी मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची अडचण लक्षात घेऊन या ठिकाणी कायमस्वरूपी काळमवाडीचे पाणी मिळावे यासाठी काँग्रेसनं करार केला. याशिवाय अनेक शाश्वत विकास कामे काँग्रेसने केली आहेत, त्यामुळे आज इथली शेती सुजलाम सुपलाम होऊन आज आमचा शेतकरी राजा सुखाने जगतो आहे. निपाणी तालुका निर्मितीसाठीही काँग्रेस पक्षाचं मोठं योगदान आहे, त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचाच विजय निश्चित असल्याचे प्रतिपादन जिल्हा पंचायतीचे माजी उपाध्यक्ष व युवा नेतृत्व पंकज पाटील यांनी कोगनोळ येथे महानकारी न्यूजशी बोलताना व्यक्त केले. महानकर न्यूज साठी कोगनोळीहून तानाजी बिरनाळे सह अनिल पाटील आणि शिवाजी भोरे. नमस्कार. महानकर न्यूज नेटवर्कच्या वतीनं आयोजित कोगनोळ येथील या भागाचे युवा नेतृत्व पंकज पाटील साहेब आपलं या ठिकाणी स्वागत आहे. माननीय पंकज पाटील साहेब यांनी आजपर्यंत तालुका पंचायत अध्यक्ष, माजी अध्यक्ष, त्याचबरोबर माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष यासह राजकारणामध्ये गेली 15 वर्ष या ठिकाणी पंकज पाटील साहेबांनी यांचं एक मोठं या ठिकाणी योगदान आहे. तरुण युवा वर्गांचं मोठं झालं या ठिकाणी पंकज पाटील साहेबांच्या पाठीमागं आहे. असे एक युवा नेतृत्व या ठिकाणी पंकज पाटील साहेब आज या ठिकाणी महानकार्य न्यूज नेटवर्कच्या मुलाखतीमध्ये या ठिकाणी सामील झालेले आहेत. पाटील साहेबांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि या मुलाखतीमध्ये मी आपल्याला पहिला प्रश्न विचारतो की सध्या कर्नाटकात 12 मे रोजी विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निपाणी मतदारसंघातून या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार माननीय काका पाटील साहेब रिंगणात आहेत, यांच्या प्रचारासाठी आपण या भागाचे एक युवा नेतृत्व म्हणून आपण कोणत्या पद्धतीनं ध्येय धोरणं आखणार, प्रचाराची यंत्रणा आपली कशी असणार? नमस्कार. आपण जो आता प्रश्न केला की येत्या 12 तारखेला होणाऱ्या निपाणीतील आपले जे उमेदवार आहेत काकासाहेब पाटील यांच्या उमेदवारी जाहीर झाल्याच्या आधीपासूनच आम्ही प्रचारामध्ये सक्रिय आहोत. आमच्या काँग्रेस पक्षाचं जे एक प्रदेश काँग्रेसकडून जे आम्हाला आदेश आले होते घरोघरी काँग्रेस हा कार्यक्रम घेण्यासंदर्भात, त्यासाठी आम्ही प्रत्येक गावी आपल्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, हे प्रत्येक कार्यकर्ते आणि नेते मंडळी जे गाईडलाईन्स किंवा जी कामं आपल्या काँग्रेस पक्षानं या गेल्या 4.5-5 वर्षामध्ये केलेली आहेत ती प्रत्येक घरपती पोचावी या दृष्टीनं प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वॉर्डामध्ये आणि प्रत्येक गल्लीमध्ये त्या कामांची एक पुस्तिका आपण यापूर्वी आपल्या पक्षानं प्रकाशित केलेली आहे. ती पुस्तिका आज प्रत्येक घरोघरी, प्रत्येक गावामध्ये पोचलेली आहे की जेणेकरून आपल्या पक्षामार्फत किंवा आपल्या सरकार, कर्नाटक सरकारमार्फत जी 4.5-5 वर्षामध्ये कामं झालीत त्या पूर्ण कामांचे डिटेल्स त्या पुस्तिकेमध्ये आहेत. आणि अशा प्रकारचे जवळजवळ प्रत्येक गावामध्ये 2-2 वेळा प्रत्येक गावामध्ये आपल्या कार्यकर्त्यांचे आणि नेत्यांचे संपर्क दौरे झालेले आहेत. परवाच या ठिकाणी माननीय शरद पवार साहेब जोशी सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं औचित्यानं या ठिकाणी निपाणी मतदारसंघाला भेट दिलं, त्यांच्या भेटीतून या ठिकाणी आपल्याला त्याचा लाभ होईल, आपल्या पक्षाला लाभ होईल असं आपल्याला वाटतंय का? कसं आहे, जर थोडीशी पार्श्वभूमी आपण जर बघितली तर गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार आपले काकासाहेब पाटीलच होते, आम्ही सर्व कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या पाठीशी होतो, परंतु तरीसुद्धा आमच्या पक्षाचा किंवा आमच्या उमेदवारांचा त्या ठिकाणी पराभव झाला. तो पराभव होण्यापाठीमागे काही कारणं होती, त्यामध्ये मुख्य एक कारण म्हणजे प्राध्यापक सुभाष जोशी सर जे आपल्या निपाणी विभागाचे माजी आमदार आहेत आणि सध्या हर्षनाथ कारखान्याचे विद्यमान चेअरमन आहेत, त्यांचा एक गट भाजपला त्यांनी सहकार्य केलं आणि भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांचा तसा फार मोठा वाटा होता आणि त्याच्या जोरावरतीच त्याला भाजपने आपल्या निपाणी मतदारसंघात मजल मारली आणि त्यांची सीट त्याला निवडून आली. आत्ता काही कारणास्तव म्हणजे भाजपबरोबर किंवा भाजपच्या नेत्यांच्याबरोबर सरांचा गट म्हणजे त्यांच्याबरोबर विलीन होऊ शकला नाही किंवा त्यांचे मतभिन्नता झाली किंवा त्यांना त्यांचं कार्यप्रणाली पटली नसेल, त्यामुळं सरांनी त्यांच्याशी फारकत घेऊन आज काँग्रेस पक्षाशी म्हणजे काँग्रेस पक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
आणि तशा प्रकारचे आज आपाच्या ऑडिओमध्ये सुद्धा जे आपल्या काँग्रेस पक्षाचा प्रचार शुभारंभ झाला त्या प्रचार शुभारंभ प्रसंगी सुद्धा त्यांनी जाहीरपणे त्याचं वक्तव्य केलेलं आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून त्याची बांधणीसुद्धा जोरात आपल्या प्रत्येक आपल्या सगळ्या गावांमधून चालू आहे. त्यांचा पूर्ण गट आपल्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे सक्रिय झालेला आहे आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की त्याचा चांगला फायदा जे निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने आणि भविष्यकाळात आपल्या भागामधल्या राजकारण असेल किंवा समाजकारण असेल किंवा विकासाच्या बाबतीत असेल त्यांचा त्यांच्या गटाची पाठिंबा आपल्याला कायमपणाने राहील आणि आपल्या भागाच्या दृष्टीनं एक चांगला निर्णय सरांनी त्या ह्या वेळेला घेतलेला आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. मुलाखतीमध्ये पाटील साहेब मी आपलं परत एकदा स्वागत करतो आणि या मुलाखतीतला पुढला प्रश्न आपल्याला विचारतो की काँग्रेसची अधिकृत उमेदवारी या ठिकाणी काकासाहेब पाटलांना जाहीर झाली पण उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी आपलं सुद्धा नाव त्या काँग्रेसच्या यादीमध्ये अग्रेसर होतं आघाडीवर होतं पण पक्षानं पुन्हा एकदा काकासाहेब पाटलांना उमेदवारी दिली याबद्दल आपण नाराज आहात का? नाही नाराज असण्याचा काही प्रश्नच नाही आहे. आपण सुरुवातीपासून मी असू दे माझे वडील असू देत किंवा आमचे सर्व कार्यकर्ते असू देत स्वतः काकासाहेब पाटीलसुद्धा आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे सैनिक आहोत आणि पक्षाची एकनिष्ठता हे सगळ्यात महत्त्वाचा आमचा पहिला मुद्दा आहे. त्यामध्ये उमेदवारी मागणं किंवा उमेदवारी मिळेल ही अपेक्षा ठेवणं हे काय कोणाची म्हणजे असं काय चुकीचं मी म्हणणार नाही. प्रत्येकाची अपेक्षा असते. यावेळेला खूप जण आपल्या निपाणी मतदारसंघातून इच्छुक होते त्यापैकी मीसुद्धा एक होतं. परंतु आमचं सुरुवातीपासून सांगणं एकच होतं की काकासाहेब पाटील हे आमचे फर्स्ट प्रेफरन्सचे उमेदवार असतील. जर करता त्यांनी म्हणजे नाही म्हटले असते किंवा त्यांनी नकारात्मक दृष्टिकोन ठेवला असता की मला उमेदवारी नको दुसऱ्या कोणाला नवीन चेहऱ्याला द्या तर निश्चित आमची मागणी ही होती त्या ठिकाणी. परंतु फर्स्ट प्रेफरन्स आमचे काकासाहेब पाटलांनाच होतं आणि काकासाहेब पाटील हेच आमचे पहिल्यापासूनचे म्हणजे आमची या इलेक्शनमधली भूमिका हीच होती की काकासाहेब पाटील हेच आमचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार असावे. त्यामुळे नाराजी किंवा हा काय प्रकार यामध्ये कोणताही नाही आहे आणि निश्चित काकासाहेब पाटलांना निवडून आणण्यासाठी जे काही सगळे प्रयत्न असतील ते सगळे प्रयत्न आम्ही करत आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही ते करणार आणि त्यांना निवडून आणणार याची आम्हाला खात्री आहे. या निवडणुकीमध्ये आपण जनतेपर्यंत मतदारापर्यंत असा कोणता अजेंडा आपण घेऊन जाणार आहोत की तो अजेंडा तुम्हाला या ठिकाणी विजयापर्यंत नेऊन असं आपल्याला वाटतं? कसं आहे अजेंडा तुम्ही जर तो विचारला फार म्हणजे महत्वपूर्ण प्रश्न आहे. अजेंडा असणं महत्वाचं आहे कारण गेल्या 5 वर्षामध्ये असं एक मला एक शाश्वत काम दाखवा की आता ते काम झालेलं आहे आणि कायमस्वरूपी ते काम राहणार आहे. उदाहरणार्थ जसं गेल्या ह्या 5 वर्षाच्या आधी काकासाहेब पाटील आमदार होते 15 सलग 14 वर्ष त्याचबरोबर कुमार पाटील साहेब आमदार होते मंत्री होते त्यांच्या काळामध्ये जी शाश्वत कामं झाली आहेत. उदाहरणार्थ सगळ्यात मोठं काम म्हणजे आपल्या भागाच्या दृष्टीनं आपल्या भागातील सर्व शेतकरी असतील कष्टकरी असतील या सगळ्यांच्या दृष्टीनं जो एक सगळ्यात महत्त्वाचा काळंबाडी करार होता. हा काळंबाडी करार एवढा महत्त्वाचा होता की जेणेकरून आपल्या संपूर्ण निपाणी भागामध्ये आणि काही भाग चिक्कोडीचा येतो की जिथं पाणी लोकांना प्यायला मिळत नव्हतं असा हा काळंबाडी करार झाल्यानंतर त्या कराराची पूर्तता झाल्यानंतर आपल्या पूर्ण या संपूर्ण भागाला जी पाण्याची चणचण होती की पाण्याची अडचण होती ती दूर होऊन आज प्यायला सगळीकडे मुबलक पाणी आहे त्याचबरोबर शेतीला मुबलक पाणी आहे. तर ज्याच्यामुळं खरोखर आपल्या भागातील शेतकऱ्याकडे सुबत्ता आली की शेतकरी एक चांगलं पीक वर्षाकाठी पूर्ण वर्षामध्ये घेऊ शकतो किंबहुना आपल्या परिसरामध्ये सुरुवातीला कायम तंबाखूचं पीक जास्ती असायचं पाण्याचं दोन्ही नद्यांमध्ये पाण्याचा ज्यावेळेला विसर्ग वाढला त्यावेळेपासून शेतकरी हा ऊसाकडे वळला की ज्याच्यामुळं आज शेतकऱ्याकडे 4 पैसे जास्ती यायला लागले आणि शेतकऱ्याची सुबत्ता वाढलेली आहे. हे नसून हे तर एक महत्त्वाचं काम झालं. त्याच्यानंतर जे आपल्या भागामध्ये विजेची टंचाईची होती काकासाहेब पाटील आणि वीरकुमार पाटील साहेब या दोघांनी मिळून आपल्या भागामध्ये वीज म्हणजे इलेक्ट्रिकल बोर्डचे जे उपकेंद्र असतात मग ते 33 KV असतील 100 KV असतील 110 असतील अशा प्रकारचे जिथं जिथं गरज होती उदाहरणार्थ कोवनळी कुन्नूर बेनाडी अक्कोळ जत्राड निपाणीचं जे 110 KV आहे त्याचं एक्सटेन्शन असू दे अशा प्रकारची बरीच उपकेंद्र बोरगावला असू दे कारण त्याच्यानंतर अशा सगळे उपकेंद्र ही नवीन उपकेंद्र बरीचशी चालू झाली त्यावेळेला की जेणेकरून आपल्या इथं जे व्होल्टेज आणि इलेक्ट्रिकल जेवढे प्रॉब्लेम होते ते सगळे प्रॉब्लेम आजूबाजू नाहीसे झालेले
तर त्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये अशा प्रकारची जी शाश्वत कामं झाली त्यामध्ये निपाणी मतदारसंघ जो गोठवला जाणार होता तो निपाणी भागातल्या त्यामध्ये सरांचा जो सहभाग होता म्हणजे त्याला पक्षपात कुणीही बघितला नाही. वीरकुमार पाटील, काकासाहेब पाटील आणि सुभाष जोशी या सर्वांनी मिळून निपाणी मतदारसंघ जो गोठणार होता तो मतदारसंघ वाचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले. त्यामध्ये प्रामुख्याने काकासाहेब पाटील यांचे प्रयत्न फार महत्त्वाचे होते. निपाणी मतदारसंघाची भौगोलिक स्थिती, इथल्या असलेले मतदार आणि इथल्या असलेल्या तांत्रिक सगळ्या बाबी इलेक्शन कमिशनच्या समोर ठेवून हा निपाणी मतदारसंघ गोठवण्याच्या जो मार्गावर म्हणजे उंबरठ्यावर होता तो न गोठवता देता निपाणी मतदारसंघाचं अस्तित्व राखण्यात त्यावेळेला सगळ्या नेत्यांना या नेते मंडळींना यश आलं. आणि त्याचबरोबर तालुका निर्मिती असू दे, तालुका निर्मितीचं सुद्धा सातत्याने या तिन्ही नेत्यांनी पाठपुरावा केला. विशेषतः काँग्रेस पक्षाचं सरकार असताना त्याला वीरकुमार पाटील साहेब, काकासाहेब पाटील यांनी कायमपणानं त्याचा पाठपुरावा करत त्यावेळेला सिद्धरामय्या साहेबांनी आपल्या निपाणी तालुक्याची घोषणा केली. हे खरं वास्तविक ह्या नेत्यांचं यामध्ये श्रेय आहे की ज्यांनी कित्येक वर्षापासून जे 2-3 आयोगामध्ये दोन तीन आयोगांनी ज्याला हा सर्वे केला किंवा त्यांचं जे म्हणणं सरकारपुढे मांडलं त्या तिन्ही आयोगांचं म्हणणं घेऊन सगळ्या त्याच्यावर ते ज्या तांत्रिक बाबी आहेत त्या सगळ्या तांत्रिक बाबींच्या गोष्टी, त्या सगळ्या तांत्रिक बाबी सरकारच्या निदर्शनाला आणणं, त्या सगळ्या गोष्टींचं हे करून निराकरण करून सरकारसमोर दुसरा पर्याय राहिला नाही की निपाणी तालुका हा घोषित केलाच पाहिजे आणि त्या पद्धतीने तो घोषित झाला. आज मी सांगतो आज काही मंडळी तालुका निर्मितीचं श्रेय घ्यायला बघतायत पण ते भाजपा सरकार सत्तेवर असतानाच मंजुरी झाला होता. मंजुरी झाला होता मग डिक्लेअर का केलं? नंतर सत्ता बदलल्यानंतर काँग्रेस सत्तेवर आला आणि त्यांनी तितका वेळ लावला आणि निवडणूक तोंडावर आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी जाहीर केलं असं सांगतात, त्याबद्दल काय सांगायचं? मी तसं अजिबात म्हणणार नाही कारण तुम्ही जर थोडस पाठीमधून पाहिला तर त्यावेळेला भाजप सरकार असताना निपाणी तालुका घोषणा ही व्हायला पाहिजे होती, त्यांनी केली नाही. काही तांत्रिक बाबी त्यांनी केली होती पण सत्ता बदलल्यानंतर काँग्रेसनं लगेच पुढे केलं नाही असं ते सांगतात. त्या बघा साहेब त्यांनी डिक्लेअर केलं, कबूल आहे, डिक्लेअर केल्यानंतर त्याचं जे गॅजेट नोटिफिकेशन हे जे सगळं का जे हे विषय आहे ते का झाले नाही किंबहुना त्याला म्हणजे वेळ का त्यांनी दिला नाही. तसं ज्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या आणि मंत्रिमंडळाच्या हातात असते की त्यांनी तात्कालिक त्यावर निर्णय घेऊन एखाद्या तालुक्याची निर्मिती करू शकतात, तेवढी त्यांना आपल्या राज्यघटनेने तेवढी ताकद त्यांना त्या पदाला दिलेली असते. पण त्या ताकदीचा किंवा त्या ह्याचा उपयोग त्यावर भाजप सरकार करू शकलं नाही किंवा केलं नाही त्यांनी.